अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। मंत्रिपदासाठी आमच्यात कसलीही चढाओढ नाही, कसलीही धाकधूक नाही, असं विधान शिवसेना आमदार शंभूराज देसाई यांनी केलंय। तसेच शिंदेंनी मंत्रिमंडळातच राहावं अशी इच्छा व्यक्त केली आहे। हे बघा, सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या जनतेने महायुती सरकारला जे प्रचंड बहुमत या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलेलं आहे त्याबद्दल नतमस्तक होऊन आम्ही महायुतीच्या वतीनं राज्यातल्या जनतेचे मनापासून आभार मानतो। आणि आज माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा मुख्यमंत्री म्हणून आणि इतर 2 उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी होणार आहे। शिवसेनेकडनं म्हणाल तर आम्ही सर्व आमदारांनी काल माननीय आमचे नेते मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची भेट घेतली, त्यांना विनंती केली, त्यांना आग्रह धरला, त्यांच्याकडे हट्ट केला की त्यांनी मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट झालं पाहिजे। आणि साहेबांना भेटून आम्ही सर्वजण काल वर्षा बंगल्यावरून निघालो। थोड्या वेळानंतर परत आम्ही माननीय शिंदे साहेबांना भेटायला जाणार आहोत। परंतु काल आम्ही भेटल्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलेलं की तुमच्या सगळ्यांच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, एवढं त्यांनी सांगितलं। आणि आम्हाला वाटते की आमचा अधिकार आहे आमचा साहेबांकडे हट्ट धरायचा। आणि एवढी मोठी संघटना साहेबांनी एवढी वाढवली, आजपर्यंतच्या कालावधीमध्ये 57 आमदार निवडून आणायचं शिवसेनेच्या चिन्हावर, आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये हे केवळ आणि केवळ पक्षाला माननीय एकनाथजी शिंदे साहेबांसारखं धाडसी, कष्ट करणारं, अहोरात्र मेहनत घेणारं नेतृत्व आहे, त्यामुळे शक्य झालं। पक्ष अधिक आम्हाला महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा वाढवायचं आहे आणि त्याला नेतृत्व हे माननीय शिंदे साहेबांचंच असलं पाहिजे। ह्या सगळ्या आमच्या भावना ह्या नम्रपणानं काल माननीय शिंदे साहेबांच्या समोर आम्ही मांडलेल्या आहेत। नाही, आम्हाला बरं का, आम्हाला आमदारांना कुणाला मंत्रीपद मिळेल याच्याबद्दल आमच्यात कसली रस्सीखेच नाही। मी आपल्याला पहिल्या दिवशी सांगितलेलं आहे, जेव्हा पहिली बैठक नवनिर्वाचित आमदारांची झाली निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी, त्या बैठकीमध्ये सर्व आमदारांनी एक ओळीचा ठराव मंजूर केलेला आहे की सर्व अधिकार पक्षामधले माननीय मुख्य नेते पक्षाचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही दिलेले आहेत। त्यामुळे आता कुठल्या आमदाराची धाकधूक आहे, कुठल्या माजी मंत्र्याची धाकधूक आहे असं आमच्यात बिलकुल नाही। काल जर आपण पाहिलं असेल तर अत्यंत खेळीमेळीचं वातावरण वर्षा बंगल्यावरती होतं। सगळेजण आम्ही एकमेकांना भेटलो, सगळे मिळून एकत्र माननीय साहेबांना भेटलो। त्यामुळे बिलकुल शिवसेनेमध्ये आमदारांच्यात चढाओढ, आमदारांच्यात रस्सीखेच, आमदारांची धाकधूक असं बिलकुल नाही। फक्त आमचा सगळ्यांचा आग्रह आहे, आमच्या सगळ्यांचा हट्ट आहे की माननीय शिंदे साहेब हे या मंत्रिमंडळामध्ये असले पाहिजे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।